निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प। निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प। MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग। बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202। वैभववाडीतील नाधवडे माळरानावर रविवारी बंड्या मांजरेकर मित्रमंडळानं बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं होतं। यामध्ये तब्बल 55 बैलगाड्या या शर्यतीत सहभागी झाल्या होत्या। यामध्ये संगमेश्वर येथील सूरज सुरेश चव्हाण यांच्या बैलगाडीनं प्रथम, तर कोल्हापूर शाहूवाडी येथील श्रावणी सचिन सावंत द्वितीय, कासारडे येथील संजय यशवंत जंगम यांची तृतीय, रत्नागिरीच्या करण सुमित बेटकर चतुर्थ, गजानन मधुकर कुंभार सावर्डे शाहूवाडी यांच्या गाडीचा 5वा क्रमांक आलाय। या स्पर्धेचा थरार पाहूया। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।